शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजना या योजनेविषयी अशी अपडेट आणि महत्त्वाची माहिती आहे. कारण की मित्रांनो, डिझेलचा अतिवापर टाळावा आणि प्रदूषणाला आळा बसावा या उद्देशाने राज्य सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना तसेच केंद्र सरकारने कुसुम सोलार पंप योजना या योजना शेतकऱ्यांसाठी 80% अनुदानावर सुरू केल्या आणि वाढता विजेचा वापर त्यानंतर वाढती लोडशेडिंग याचा विचार केला असता शेतकऱ्यांना मुबलक पाणी साठा मिळावा आणि शेतकऱ्यांच्या पिकाला व्यवस्थित पाणी मिळावं या उद्देशानं राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने या योजना सुरू केल्या. आणि मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी ऑनलाईन अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांची निवड सुद्धा झाली आहे आणि बरेच शेतकरी त्या ठिकाणी अपात्र सुद्धा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आणि अपात्र का केले गेले आहे शेतकरी यांची संपूर्ण अपडेट माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा. आणि मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. कारण मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलवर मी नेहमी नवनवीन शासकीय योजना शेतीविषयी संदर्भ माहिती टाकत असतो, याचा तुम्हाला सर्वात आधी लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे. तर मित्रांनो, महाऊर्जा ही शासकीय वेबसाईट असून या वेबसाईटवर गेल्यानंतर जो ही क्रायटेरिया आहे, जे ही कागदपत्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणी मेक अ पेमेंट ऑप्शन आल्यानंतर त्या ठिकाणी मेक अ पेमेंटवर क्लिक करून जो ही त्या ठिकाणी फी आहे ती फी तुम्हाला भरावी लागणार आहे. फी भरल्यानंतरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांची अंतिम निवड केल्या जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांचं कुसुम सोलार पंप योजनेसाठी निवड झाली आहे त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहेत. त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच शेतकऱ्यांना कृषी पंप द्यायचा किंवा नाही द्यायचा हे त्या ठिकाणी अधिकारी निवड करणार आहेत. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही माहिती आहे. कारण की कोणत्या शेतकऱ्यांचे अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट केले, तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर सौर पंप योजनेचा कोणताही लाभ घेतला असेल किंवा कोणतंही अनुदान त्यांनी मिळवलं असेल तर त्या शेतकऱ्यांचा अर्ज त्या ठिकाणी रद्द केला गेला आहे. तर मित्रांनो, शासनाचं असं निर्देशात आलं की शेतकऱ्यांनी एजंट मार्फत किंवा कोणत्याही प्रकारे काळा बाजार करून त्या ठिकाणी निवड केली गेली असेल तर त्या शेतकऱ्यावर कार्यवाही सुद्धा होणार आहे. कारण की मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एजंट मार्फत किंवा कोणत्याही काळा बाजार करून ऑनलाईन अर्ज भरत्या वेळेस त्यांची जर त्या ठिकाणी निवड झाली आहे तर त्यांच्या शेतामध्ये जाऊन सुद्धा फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन करते वेळेस जर शासनाच्या निदर्शनात आलं की या ठिकाणी शेतकऱ्यांनी फसवणूक केली आहे त्या शेतकऱ्यांवर कार्यवाही सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांची कुसुम सोलार पंप योजनेसाठी निवड झाली आहे त्यांनी ही समोरची प्रोसेस करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. कारण मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलवर नेहमी नवनवीन शेतीविषयी माहिती शासकीय योजना मी टाकत असतो, याचा तुम्हाला सर्वात आधी लाभ मिळत राहील.